मित्रांनो, तर एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे यांचा जो आपला ढोल वाजतो दुबईमध्ये. तर ढोल कुठे वाजतो तो बघायला जाऊ आपण. तो इंडियासमोरच आपला ढोल, तो आपण ढोल बघूया आता. ढोल. तर मित्रांनो, आता जवळपास 4 वाजले, 4:30 झालेत इथले, आणि आपण जातोय आता ग्लोबल विलेजसाठी. तर टाईम सकाळसारखं न वेस्ट करता आपण डायरेक्टली ग्लोबल विलेजमध्ये भेटूया. आता एक व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला आहे मी. आता डायरेक्टली ग्लोबल विलेजला आपण भेटूया आणि ग्लोबल विलेजचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड उद्या सकाळी, हा जो व्हिडिओ आहे उद्या सकाळी अपलोड होऊन जाईल. तर जाऊया डायरेक्टली खाली आता. Você tog mig det jona Men jag biter mig tunna Men jag biter mig tunna آروم تو بگو به من عشقم که میمونی کنارم شدی دار و ندارم You and I don't say goodbye All we need is one night in Dubai Close your eyes and dim the lights All we need is one night in Dubai One night in وای داره میکوبه قلبم بیا پیشم عزیزم که شدی همه چیزم بارون داره میزنه نم نم با تو میزنه قلبم با تو میزنه قلبم You and I don't say goodbye All we need is one night in Dubai Close your eyes तर मित्रांनो, आपण आलो आहे ग्लोबल विलेज इथे. हे बघू शकता तुम्ही. हे मेन एंट्रन्स आहे ग्लोबल विलेजचं. खूप मोठं ग्लोबल सिटी आहे इथे आणि भरपूर व्हिजिटर्स आहेत याला. तर आज जाऊया आपण आता. मित्रांनो, तर एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे यांचा जो आहे, यांचा आज फॅमिली डे. तर आपण सिंगल आहोत, सोलो आहोत. तर यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला सिंगल अलाउड नाही आहे. तर मी वेंडरला कळवलं आहे. वेंडर आता बघेल काय आहे काय नाही. तर अदरवाईज हे कॅन्सल होईल, दुसरं काही ॲडजस्ट होईल, असं काहीतरी करता येईल. बघूया काय प्रॉब्लेम झाला आहे तर आता. A few moments later. तर हा खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. ॲक्च्युली ते माझी पास घेत नव्हते, पण त्याने आता पास घेतली आहे. आणि आता आपण आलो आहे ग्लोबल विलेजला. आता बाहेरचं बघूया काय काय आहे. तर من واسه تو میره جونم مگه بی تو میتونم مگه بی تو میتونم آروم تو بگو به من عشقم که میمونی کنارم شدی دار و ندارم You and I don't say goodbye All we need is one night in Dubai Close your eyes and dim the lights All we need is one night in Dubai One night in Dubai وای داره میکوبه قلبم بیا پیشم عزیزم که شدی همه چیزم بارون داره میزنه نم نم हे बघ, हे असं आहे ग्लोबल विलेज. प्रत्येक ठिकाणचं नाव आहे बाई कुवेत लिहिल्यावरती. पूर्ण एक राऊंड मारून येऊया याला. याच्या आतमध्ये तुम्हाला जायचं तर टर्कीचं सेपरेट आहे. हे प्रत्येक याचं एक एक आहे. टर्किश आईस्क्रीम जे आपण बघतो व्हिडिओ ते. हे बघा, मोस्ट तुम्ही फनी मुमेंट. हे बघा, टर्की आहे. हे येमेन, बहरीनचं, हे इराण,
हे इराणचं बघा खूप मोठं आहे, वर्चस्व दाखवत आहेत ते आमचं वर्चस्व सगळ्यात जास्त. प्रत्येकाला जाऊ आपण आत, पण आपण एक बाहेरून फिरून येऊया. हे मोरोक्को समोर, इकडे आहे इजिप्त, इथे इजिप्तचं आहे. मोरोक्कोचं खूप मोठं आहे इथे. आणि मित्रांनो सगळ्यात मोठं म्हणजे आपल्या इंडियाचं, हे आलं आपलं इंडिया. हे आत्ता पण पहिले आज जाणार. तंदुरी मटका चाय, बॉम्बे सँडविच आणि पावभाजी, मिठाईवाला, अँड दिस वन इज आय लव चायनीज. आता आपण आत प्रवेश करूया. स्मोकिंग एरिया आहे. सर्व काही आपलं इंडियन. हे आहे इंडियन स्ट्रीट फूड. नंतर इथं हँडमेड कार्पेट्स अँड हे याचं काय वाचता येत नाही आपल्याला. पूर्ण असं इंडियनचं आहे, खूप मोठं आहे. हे मान्यवरचं डिलाइट्स, अल हमदन शॉल्स. तर हे आहे आफ्रिका. चला घुसून बघूया आफ्रिकामध्ये काय काय आहे. तर त्या टाईपचं स्ट्रीट फूड वगैरे. इंडियाचा आपण नजारा बघूया. खूप मोठं आहे तर कॅप्चर पण नाही होते. असं काय आहे आफ्रिकामध्ये. पाणी वॉटरफॉल, स्विंग. हे आहे आफ्रिकेचं. आफ्रिकेमध्ये काय काय अवेलेबल आहे इथे त्यांच्याकडे आहे. कोणत्याही बाहेर देशात जायची गरज नाही आहे. यांनी एक रेल्वे मार्केट उघडलं आता, हे त्यांचं बाकी होतं. केक पेस्ट्री वगैरे सर्व हे समोर इराक. हां, क्रॉसिंग. हे कसलं भारी आहे झालं. दुबई यावरच पैसे कमवते पूर्ण दुबई. फायर बबल. पाणीपुरी भेटली, पाणीपुरी खाऊया आपण, पण जास्त महाग नसावी ती पण. मित्रांनो सगळं काही दाखवता येत नाही आहे, कारण की सगळं दाखवायला एवढा टाईम आणि एवढा व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल. सो त्यामुळं जे आहे तुम्हाला बाहेरून ओव्हरव्ह्यू तेवढंच दाखवतोय मी, कारण की खूप लेंदी होईल, खूप जास्त लेंदी होईल. जवळपास 3 घंट्याचा पिक्चर होऊन जाईल. सो जे आहे तेवढंच आपण दाखवूया. हे जपान, अमेरिका, कोरिया, थायलंड,
खूप मोठी ग्लोबल स्टेज आहे, खूप जास्त मोठी. ते एवढं दाखवणंही शक्य नाही आहे. जेवढं कामाचं होतं आपण तेवढं शो केलं आहे, बाकी तर दाखवता येत नाही एवढं. आणि आता थोड्या वेळाने निघायचं आहेत ना. घरच्यांचे पण फोन येत आहेत, घरच्यांनाही बघायचं आता. घरच्यांना एकदा व्हिडिओ कॉल करतो. आता सध्या मी जास्तमध्ये घुसलो आणि मलाच माहीत नाही कुठून बाहेर पडायचं आहे. तर समजत तर काही नाही आहे की कुठून बाहेर पडायचं आहे की नाही. तर काही समजायला मार्गच नाही आहे, कारण कोणता तर असं दिसत नाही बाहेर जायचं. पण बघूया, सापडलं काही ना काही, सापडेल का बाहेर निघूच. तर फायनली सापडलं मित्रांनो एक्झिट. आणि आता एक्झिटने बाहेर जाऊया आपण. काही समजायला मार्ग नसतो यांचा. आपला ढोल वाजतो दुबईमध्ये. तर ढोल कुठे वाजतो तो बघायला जाऊ आपण. तो इंडियासमोरच आपला ढोल. तो आपण ढोल बघूया आता. ढोल तुम्हाला आवाज तर येतच असेल. क्या बात आहे. घेऊन पण काय घेतला तर मटका चाय, काहीतरी आलो म्हणून. चहा इथे वेगळाच लागतो जरा. डोकं दुखत होतं, सवय नेहमीची. वेगळा मटका चाय. फिरून फिरून पायाचा पार भुगा झाला. आता फिरायची ताकद नाही. आता बसलो एका ठिकाणी, आपल्या इंडियाच्या समोरच आहे. आता थोड्याच वेळातून निघायचं आहे. आणि आपलं जेवण आज रंगोली रेस्टॉरंट म्हणून आहे तिथे. आणि उद्या आपलं वॉटर ॲडव्हेंचर आहे. तर त्यामुळे मोबाईल काही अलाउड नाही होणार. उद्याचा व्हिडिओ तर बनवू शकणार नाही आपण, कारण पाण्यामध्ये मोबाईल नेणं अलाउड नसेल. नाहीच आहे. कोण येणार आहे थोडा महागडा, पण कोण येणार आहे पाण्यामध्ये. तर चला आता थोड्या वेळात निघूया इथून.